पडतोय आणि पाऊस म्हटलं की प्रत्येकालाच वेळ लागतं वॉटरफॉलला जाण्याचं, नेचर एक्सप्लोअर करण्याचं, पिकनिक काढण्याचं. सो आम्ही सुद्धा आमचा लेडीजचा एक सिंड्रेला म्हणून ग्रुप आहे. सो आम्ही सुद्धा एक 6-7 जणी मिळून आम्ही 6-7 आम्ही आय थिंक 7-8 जणी होतो आणि आम्ही सगळेजण एक छोटीशी वन डे ट्रिप करून आलो आहे आणि ती सुद्धा अंडर 500 म्हणजे अक्षरशः 500 रुपयापेक्षाही कमी बजेटमध्ये असणारी एक छोटीशी वॉटरफॉलची पिकनिक करून आलो आहे. त्याचे सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. सो तुम्ही सुद्धा बघा आम्ही किती काय काय मजा केली आहे. जितकं आम्हाला शूट करता आलं व्लॉगमध्ये मी तितकं सगळे डिटेल्स त्याच्यामध्ये टाकले आहेत. बाकी सगळं जे आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतेच आहे. सो तुम्ही एन्जॉय करा हा व्हिडिओ, शेवटपर्यंत बघत राहा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळे डिटेल्स केले. सो यू मस्ट हॅव वन विजिट देअर. सो एन्जॉय. प्रायव्हेट गाडी हायर केलेली आणि तिथल्या त्याच आमच्या ड्रायव्हरने आम्हाला सजेस्ट केलं की इथे असं मुळगाव म्हणून जे आहे, मुळगावमध्ये एक वैजयंती ढाबा हा खूप फेमस आहे. म्हणजे तिथे तुमचं मिसळपाव, वडा उसळ, भजीपाव हे सगळे आयटम्स तिथे खाण्याचे भेटतात. आणि मग आम्ही असं डिसाईड केलं की 1-1.5 तासाचा हॉल्ट आम्ही तिथेच घेतला आणि त्याच्यानंतर तिथे भरपेट नाश्ता केला. बिकॉज जसं तुम्ही मुळगाव जसं सोडता ना त्यानंतर पुढे असं खाण्यापिण्याचं काही ऑप्शन नाही आहे. सो वी विल सजेस्ट यू की तुम्ही मुळगावला हॉल्ट घ्या, तिकडचं हे जे फूड आहे हे ट्राय करा, कारण खूप खूप अतिशय उत्तम असं बजेटमध्ये आणि अतिशय टेस्टी असा आम्हाला तिथे नाश्ता करायला मिळाला. सो वी ऑल थँक यू टू दॅट अवर ड्रायव्हर दादा. आणि त्याचं इंट्रोडक्शन आम्ही एक छोटीशी क्लिप आम्ही पुढच्या आमच्या जर्नीमध्ये घेतलीच आहे. सो हे मुळगावमध्ये वैजयंती ढाबा फेमस आहे तिथे. तर नक्की तुम्ही हे भजी, वडा उसळ जे काय, कारण का पुढे तुम्हाला तिथे खाण्यापिण्यासाठी काहीच ऑप्शन नाही आहे. सो इथे एक आम्ही हॉल्ट घेऊन आम्ही सुद्धा इथे भरपेट नाश्ता करून आमची जर्नी कंटिन्यू केली टुवर्ड्स पुढे रानगाव. भरपेट नाश्ता करून काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, एकदम ओकेमध्ये आम्ही सगळेच निघालो पुढच्या प्रवासाला. म्हणजे जवळजवळ बदलापूर स्टेशनला उतरून मुळगाव आणि मुळगावच्या नंतर पुढे संदीपाडा असं ह्या गावाचं नाव आहे, जिथे कुडेरान हा वॉटरफॉल आहे. आणि अतिशय कमी बजेटमध्ये, म्हणजे हार्डली आय थिंक आम्ही जेव्हा गाडी हायर केली सो आम्हाला बदलापूर स्टेशन टू संदीपाडा एका टाईमचे आम्ही किती 8 जणं होतो, 7 ते 8 जणं. तर आमचे आय थिंक 500 रुपीज झाले. सो इट इज व्हेरी इन बजेट, पॉकेट फ्रेंडली. आणि आजूबाजूला ही इतकी सुंदर झाडी आणि हे इतकं खूप छान असं वातावरण बघून कोणाला नाही वाटणार यार की आपण प्रत्येकाने वॉटरफॉल, नेचर, बिकॉज नेचर हे किती क्रिएटिव्ह आहे ना. गॉड इज रिअली क्रिएटिव्ह की म्हणजे इतकं सुंदर जे आम्हाला, आणि टचवूड आम्हाला अजिबात तिथे म्हणजे कडाक्याचं ऊन नाही होतं ना, जास्त पाऊस आला. इतकं सुंदर ॲटमॉस्फिअर झालेलं की म्हणजे शब्दामध्ये काही काही गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन नाही करता येत, त्या यू ओनली कॅन फील इट. म्हणजे असंच काहीचं आम्ही जसं आम्ही मुळगाव सोडलं आणि आमच्या टुवर्ड्स कुडेरान गाव धबधब्यासाठी जसं निघालो, हे सगळं आम्ही आमच्या डोळ्यांमध्ये सामावून घेत होतो की दोन्ही साईडने जे पूर्ण ग्रीनरी, त्याच्यानंतर तिथे जाण्याची जी एक्साइटमेंट होती. कारण का आम्ही फक्त जस्ट एक गुगल मॅपवरती बघितलेलं, आम्हाला कोणाला काहीच अंदाज नव्हता की कसं असेल, काय असेल. सो वी आर ऑल्सो व्हेरी लुकिंग फॉरवर्ड इट की आम्ही कसं असणार आहे तिथे गर्दी असेल का. बट आम्हाला तिकडचं जे आमचा जो ड्रायव्हर दादा भेटलेला त्याने आम्हाला खूप छान पद्धतीने आम्हाला पूर्ण एक्सप्लेन केलं
त्याने आमचा 1-1.5 तासाचा हॉल्ट दिला आम्हाला ब्रेकफास्टसाठी. त्याच्यानंतर त्याने आम्हाला पूर्ण जे गाव एक्सप्लेन केलं. त्याने सांगितलं की खूप सेफ आहे आणि ॲक्च्युली खूप खरंच सेफ आहे ही प्लेस. म्हणजे पूर्ण पुढे तुम्ही बघालच अजिबात तिथे गर्दी नाही होती, खूप सेफ आणि तुम्ही खरंच एका दिवसासाठी तिथे एकदम खूप बजेट फ्रेंडली अशी पिकनिक प्लॅन करू शकतात. आणि आता पिकनिक म्हटले की फोटोज आले आणि इतकं सुंदर नेचर आजूबाजूला असताना फोटो सेशन होणार नाही असं होऊच शकत नाही ना. सो आम्हीसुद्धा लागलो फोटो सेशन्स करायला, काही रील्स बनवायला. फोटोज काढून दमलो होतो तर तिथेच थांबलो, तिथेच बसतेचो. आणि तोपर्यंत मी जे आमचे ड्रायव्हर दादा जे होते तर त्यांच्याशी तुमची ओळख करून देते की त्यांनी आम्हाला खूप छान इकडचं आजूबाजूचं एक्सप्लेन केलं ॲटमॉस्फिअर गावाचं. तर आपण त्यांना उमेश जमदरे आहेत आपल्यासोबत, तर ते आपल्याला थोड्या या स्पॉटबद्दल माहिती देतील. म्हणजे आता आम्ही प्रॉपर बदलापूरला आलेलो बरोबर ना. आता बदलापूर म्हणजे या गावाचं नाव काय दादा? सिंदीपाडा बदलापूरपासून 18 किलोमीटर आहे. 18 किलोमीटर आहे का? 18 किलोमीटर अंतरावर आहे. सिंधी गाव बोलतात. सिंदीपाडा बदलापूरपासून म्हणजे तुम्हाला आपल्या प्रायव्हेट टमटम्स वगैरे अशा तुमच्या इको गाड्या वगैरे भेटतात ना. आणि त्याच्यानंतर इथून पुढे किती लांब आहे हे सगळं? इथून 15 ते 20 मिनिटे लागेल आतमध्ये आहे ते. अच्छा. पण इथं प्रॉपर म्हणजे इकडनं पायवाटाच आहे की इथपर्यंत गाड्या पुढे गाडी नाही जात आतमध्ये. गाडी जात नाही. म्हणजे फ्रेंड्स तुम्ही बघाल तर आपण इथे उतरल्याच्या नंतर आपल्याला सिंदीपाड्यामध्ये इथे उतरावं लागतं. तिकडनं आपल्याला इथनं पायवाट जाते. पायवाटीपासून पुढे एक 15 ते 20 मिनिटं तो तुमचा धबधबा आहे ना, त्याला काय बोलतात? कुरडई ना काय? कुरडपाडा आणि सिंदीपाड्याच्या मध्ये. अच्छा. म्हणजे कुरडपाडा आणि सिंदीपाड्याच्या मध्ये इथे एक वॉटरफॉल आहे. म्हणजे जवळ तुम्ही जर बदलापूर स्टेशनला उतरलात आणि बदलापूर स्टेशनवरनं प्रायव्हेट गाड्या घेऊन डायरेक्ट इथे सिंदीपाड्यापर्यंत एक 18 किलोमीटरचं अंतर आहे बरोबर ना. आणि त्याच्यानंतर आणि दादाने आम्हाला खूप हेल्प केली. चांगला एका खूप चांगल्या स्पॉटवरती आम्हाला खाण्यासाठी थांबवलं. सो थँक्यू सो मच दादा. आणि आम्हाला एवढे खूप चांगले आहेत की आम्हाला पुन्हा ते घ्यायला सुद्धा येणार आहेत. त्यांनी स्वतःचा नंबर शेअर केला आहे आम्हाला. सो वी आर फीलिंग व्हेरी सेफ अँड सिक्युअर. सो थँक्यू दादा, थँक्यू सो मच. गाईज जर तुम्हाला इथे यायचं असेल तर स्पोर्ट्स शूज खूप कंपल्सरी आहेत. बिकॉज द वे इज टोटली मडी आणि पूर्ण मड झालं आहे इथे. तर तुम्हाला जर यायचं असेल तर प्लीज स्पोर्ट्स शूज मस्ट आहेत. आणि वी आर जस्ट ऑन अ वे. इट इज लाईक अ ट्रेकिंग ओनली. बट लेट सी हाऊ इट गोज. बिकॉज आम्ही जिथे उतरलो तिथून पण हा जो रस्ता आतमध्ये गेला आहे तो ऑलमोस्ट 15 to 20 मिनिट्स लांब आहे. आणि all are there. I'm tired. Actually, I'll show you this. सो गाईज हा इतका सुंदर आम्ही इथे आलो नाही. इतका सुंदर असा पाऊस पडतो इथे. बट तुम्ही इथे आला तर इथे चेंजिंगसाठी काही ऑप्शन नाही आहे. प्लस तुम्हाला इथे खाण्यापिण्यासाठी काही मिळणार नाही आहे. म्हणजे तुम्हाला तुमचं फूड कॅरी करावं लागेल. बिकॉज आम्ही असं केलं की आम्ही येतानाच भरपेट नाश्ता करून आलो. त्याच्यामुळे आम्हाला जास्त इतकं काही म्हणजे इतकं असं काही वाटलं नाही. आणि आमच्याकडे प्लस सुका खाऊसुद्धा होता.
आणि द मेजर थिंग इज की यू विल नॉट गेट एनी स्पॉट हिअर फॉर चेंजिंग. सो चेंजिंग करताना तुम्हाला यू हॅव टू बी व्हेरी केअरफुल बिकॉज ही पूर्णच्या पूर्ण पायवाट आहे आणि इथे चेंजिंगसाठी तसं काही ऑप्शन नाही आहे. सो आम्हीसुद्धा इथे आलो सगळे आणि खूप सारी ग्रीनरी आणि ह्या सगळ्यामध्ये. त्याच्यानंतर आम्ही आता वी आर रेडी फॉर द वे आर. एक सेकंड लेट मी चेक की आता आम्ही बरोबर चाललो आहे की नाही माहिती नाही बिकॉज गावातल्या लोकांना सांगितलं की ही पूर्णच्या पूर्ण जी पायवाट आहे तीच पूर्ण जाते तिथे. सो वी आर ऑन आय वे बट तत्पूर्वी त्याच्यामध्ये आम्ही लोकांनी चेंजिंग केलं आहे तिथे बाजूलाच मिळून बिकॉज इथे चेंजिंगसाठी काहीच ऑप्शन नाही आहे. सो यू हॅव टू बी व्हेरी केअरफुल अबाउट इट. आणि आमचा एक गोंधळ असा झाला की पावसाचे दिवस आहे आणि आम्हाला असं वाटलं की जास्त पाऊस आता पडणार नाही आहे त्याच्यामुळे आम्ही कोणीच वॉटरप्रूफ बॅग कॅरी नाही केला. त्याच्यामुळे थोडासा आमचा गोंधळ झाला आहे. सो ह्या टिप्स आहेत तुमच्यासाठी की जर तुम्ही इथे येत असाल तर येताना प्लीज तुमच्या ज्या वॉटरप्रूफ बॅग्स आहेत कॅरी करा. त्या कॅरी बॅग कॅरी करा. चेंजिंगसाठी काही ऑप्शन नाही. सो यू हॅव टू बी व्हेरी मेंटली प्रिपेअर फॉर दॅट. ठीक आहे. सो लेट्स सी फॉर अ नेक्स्ट स्टॉप. खरंच हा इतका रस्ता पाहून असं वाटत होतं की आम्ही अक्षरशः ट्रेकिंगला आलो होतो. म्हणजे या पावसामध्ये ट्रेकिंगची हौस मिटली, वॉटरफॉलची हौस मिटली. इतकं छान असं निसर्ग अनुभवायला मिळाला. अजून काय पाहिजे एका शॉर्ट ट्रिपमध्ये आणि ते सुद्धा तुमच्या बजेटमध्ये. मुंबईमध्येच म्हणजे बदलापूरपासून हार्डली एक 18 ते 20 किलोमीटर. त्याच्यानंतर पुढे हा 20 ते 25 मिनटाचा पायी प्रवास. तो सुद्धा असा जंगलातून जाणारा. आजूबाजूला इतकं आणि एकदम सेफ. असं पण नाही आहे की खूप काट्याकुट्यांचा रस्ता आहे असं काही नाही आहे. अगदी सेफ पायवाट आहे. लोकंसुद्धा तिकडनं येत जात असतात. सो असं तुम्ही रस्ता हरवण्याचा सुद्धा काही काळजीच नाही आहे त्या गोष्टीची तिथे. सो अगदी सेफ, सिक्युअर, कमी बजेटमधली आणि अतिशय मेमोरेबल अशी पिकनिक आमची होत होती. आणि आम्ही हे सगळं फार एन्जॉय करत होतो. स्पेशली हा फक्त एकदम मुलींचा ग्रुप होता त्यामुळे अजून जास्त मजा आली आम्हाला सगळ्यांना. पठाराच्या रस्त्यातून चालताना असं वाटत होतं कधी एकदाचा हा वॉटरफॉल येतो आहे. आणि शेवटी ज्याची आम्ही खूप बोलतात ना ह्याचसाठी केला होता हा अट्टहास, अशा प्रकारे आम्ही त्याची वाट बघत होतो. अक्षरशः असं म्हणजे थोडासा घसरणीचा रस्ता आहे हा. जसं वॉटरफॉल येत होता आम्हाला आवाज ऐकू येत होता लोकांचा, पाण्याचा. तर आम्ही जसा हा जो थोडासा एक रस्ता आहे खाली पठारावरनं उतरताना तो थोडासा रिस्की नाही म्हणणार आपण, थोडासा अरुंद असा आहे. तो खूप जपून चालावा लागतं कारण का वॉटरफॉल असा तुमचा त्या स्लोपने पूर्ण खाली जाऊन येतो. सो हा फक्त थोडासा रस्ता म्हणजे एकदा थोडंसं पावसामुळे चिखलाने थोडासा मागलेला होता. हाच एक थोडासा मला एक अरुंद वाटला रस्ता खाली उतरताना. पण जसं आम्ही खाली उतरलो आणि समोर उतरून जे काही पाहिलं ते अक्षरशः म्हणजे इमॅजिनच नाही केलेलं की आम्ही असंच निघालेलो गुगल मॅपवरती बघून. म्हणजे तुम्ही काहीतरी विचार करताना जे एक्सपेक्टेशन्स असतात ना, म्हणजे बिना एक्सपेक्टेशन जे तुम्हाला भेटतं समोर, बस अजून काय पाहिजे. म्हणजे पूर्ण आमची जी मेहनत होती, जे आम्ही टायर्डनेस फील करत होतो एक फक्त 15-20 मिनटं ॲक्च्युअल स्पॉटपासून इथे येण्यासाठी, पूर्ण आमची जी नव्याने एनर्जी आमच्यामध्ये आली हा समोरचा जो काही नजारा बघून. म्हणजे अक्षरशः इतकं शुभ्र पाणी, इतकं शांत वातावरण, अजिबात गर्दी नाही आणि हे सगळं अगदी सफल करणारं होतं.
पुढच्या प्रवासाला ह्या ज्या काही फ्रेश अशा रानभाज्या दिसत आहेत, म्हणजे तिकडे हे जे आदिवासी गाव आहे तिकडचे हे जे लोकल फ्रेश अशा ताज्या भाज्या, त्या आम्ही म्हणजे बहुतेक भाज्यांची तर आम्हाला नावंसुद्धा माहीत नव्हती, तरीसुद्धा आम्ही त्या खरेदी करत करत आम्ही आमचा परतीचा प्रवास सुरू केला, खूप साऱ्या गोड आठवणी घेऊन. सो आय होप तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ खूप खूप आवडला असेल.